नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने मच्छीचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य काय लागतं ते पाहून घेऊया। इथे 5 ते 6 लाल मिरच्या अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, अर्धी वाटी ओलं खोबरं, त्यानंतर 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा बडीशेप, त्यानंतर 1 उभा चिरलेला कांदा, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि 1 बारीक चिरलेला कांदा आणि सुरमई मच्छीचे इथे मी तुकडे घेतलेले आहेत। ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण जे मिरच्या भिजत घातल्या होत्या त्या एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायच्या आहेत। मिरच्या काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण लसणीच्या 2 पाकळ्या घातलेल्या आहेत। त्यानंतर 1 चमचा आपण जे धने घेतले होतं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे। त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप आणि जो उभा चिरलेला आपण कांदा घेतलेला आहे तो संपूर्ण कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ह्याची मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे। हे बघा, अशा पद्धतीने आपली इथे पेस्ट बनवून झालेली आहे। आता आपण जे ओलं खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे ते ह्या पेस्टमध्ये आपण मिक्स करूया आणि ते देखील आपण मिक्सरला फिरवून घेऊया। बघा, आपली मस्त अशी ते पेस्ट मिरचीची तयार झालेली आहे। आता हे खोबरं यामध्ये घालून झाल्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे। आता आपण मच्छीचं कालवण कसं बनवायचं ते पाहूया। त्यासाठी कढई घेतलेली आहे। कढईमध्ये आपण 4 चमचे तेल घालून घेऊया। तेल छान तापलं की यामध्ये आपण सगळ्यात आधी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालूया। कढीपत्त्याची पाने तडतडली की त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा राई घालूया। राई सुद्धा छान आपली तडतडली आहे। आता घालूया किंचित हिंग आणि त्यानंतर आता आपण इथे घालणार आहोत 1 बारीक चिरलेला कांदा। कांदा घालून झाल्यानंतर यामध्ये आपण लसणीच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या अशा पद्धतीने किसून घालणार आहोत किंवा तुम्ही पेस्ट करून घातली तरी देखील चालेल। आता हा कांदा आपण हलकासा भाजून घेऊया। पूर्ण आपल्याला सोनेरी रंग नाही आणायचा आहे या कांद्याचा, हलकासाच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे। आता आपण ह्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। कोथिंबीर घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालूया। वाटण घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने। हे बघा, अशा पद्धतीने। आता यामध्ये किंचितची हळद घालूया। हळद घालून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे। इथे साधारण पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे। मीठ घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून 5 मिनिटांसाठी ह्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजू देऊया। बघा, इथे आपली आता 5 मिनिटं झालेली आहेत। बघा, साईडने कसं चटणीला मस्त तेल सुटलेलं आहे। एकदा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया संपूर्ण चटणी। आता यामध्ये आपण पाणी घालूया। तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला। तुम्हाला जर जास्त जाडसर ठेवायची असेल चटणी तर पाणी कमी घातलं तरी चालेल किंवा जर पातळ करायची असेल तर ह्यामध्ये थोडंसं पाणी अजून ॲड करूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि आता आपण फास्ट गॅस करून या कालवणाला छान उकळी येऊ देऊया। बघा, आपल्या कालवणाला मस्त अशी उकळी आलेली आहे। उकळी आल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्या आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण 2 कोकम घालणार आहोत। ते देखील अशा पद्धतीने तुकडे करून घालायचे आहेत। कोकम घालून झाल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया किंवा तुम्ही ह्या जागी चिंचेचा कोळ सुद्धा घातला तरी चालेल। त्यानंतर आपण जे मच्छीचे पीसेस घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत। आता आपण मच्छीचे पीसेस घालून झाल्यावर हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स नाही करायचे आहेत।
अशा पद्धतीने कढई हलवून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने इथे मिक्स कराल तर ते मच्छीचे तुकडे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा पद्धतीने हलवून घ्या. त्यानंतर आता झाकण लावून 10 मिनिटासाठी बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. आपली मस्तपैकी मच्छी इथे शिजलेली आहे. बघा, अशा पद्धतीने एकदा हलवून घ्या. चमच्याच्या साहाय्याने बिलकुलही हलवून बघू नका. अशा पद्धतीनेच कढई व्यवस्थित हलवून घ्या. हे बघा, इथे आपली मस्तपैकी मच्छी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या मालवणी पद्धतीने मच्छीचं कालवण नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमचं कालवण कसं झालं होतं ते. आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा.